कलाकार ज्या वेळार जल्माक येता त्या वेळार सोहम ह्या ध्वनी बदला ताका नाटकाची नोंदी आयकपाक येता। कलाकाराच्या अभिनयाक ताळ्यांची दाद मेळप बरें आसता, पूण कलाकाराक ती धोक्याची घंटा आसता, अशें मत ज्येष्ठ रंगकर्मी दोतोर काशीनाथ घाणेकार हांचे वांगडी कलाकार रमेश भिडे हांणी व्यक्त केलें। फोमेंतो सभाघरान आयोजित कॉफी विथ गोमंतक हे कार्यावळीत ते उलयताले। आणि तुम्हाला खरंच सांगतो, एखादं फुलणारं फूल असतं ना, ते झाडावर चांगलं फुलतं, पण तुम्ही खुंटून आणून घरात ठेवलं तर ते नाही नीट पडत। तसं तुम्हाला भरपूर कळत असतं, येत असतं, ज्ञान असतं, समोरची माणसं चुकतात हेही तुम्हाला कळत असतं, पण परिस्थितीचे तुम्ही गुलाम झालेत ना की तुम्ही काहीही करू शकत नाही। राष्ट्रपतीचं अवॉर्ड आहे ना, त्याच्याही पेक्षा हे मोठं अवॉर्ड आहे माझ्याकडे। असे माझ्या आयुष्यातले 2-3 किस्से आहेत आणि म्हणून मी सांगतो, तुमची संपत्ती वगैरे तुमच्याकडे ठेवा, माझं पोट भरतंय, मी उपाशी नाही आहे। डॉक्टर घाणेकर जर त्या माणसानं मला सांगावं, माझ्या जागेत तू राहायला आहे बायको मुलांना घेऊन, हे सगळं तुझ्या नावावर करतो, आणि माझ्या बायकोने त्याला छान उत्तर दिलं होतं, तुमचे 2 लेंगे 2 डब्बे पिशवी भरा, आम्ही चाळीत राहतो, तिथे राहायला या, आम्ही तुम्हाला रोज बाटली देऊ शकणार नाही, पण आठवड्यातून 1 क्वार्टर देऊ। आणि खरंच तर या आयुष्यातल्या ज्या आठवणी आहेत ना, या अतिशय महत्वाच्या आहेत। म्हणजे म्हातारपणात आम्ही ह्याच आठवणीवर जगू। आता तरुण आहे, ज्या माणसाचं दर्शन सुद्धा घडलं नाही, त्याचं नाव ऐकल्यानंतर एवढ्या टाळ्यांचा कडकडाट होतो, मग ती मूर्ती समोर आल्यानंतर लोक काय करत असतील, हे डॉक्टर घाणेकर मला केलं। आणि त्या दिवशी खरंच ते त्याच्या प्रेमात एक होतं चित्ररंजन कोरेटकर, प्रभाकर पडशे, दुकान सांगतो दोघं बरं मारून टाकतील। गुरु आयुष्यात चांगला लागतो, कुठल्याही क्षेत्रात बाकी म्हणायचं असेल तरी गुरु लागतो, गुरु चांगला हवा। दर्शनाचा सुलेवन गुरु लागते, पण डॉक्टर हटे तिथे दारू नाही पिली, ठीक आहे, तू बेडरूम मध्ये छान भागी नाही एका डब्याला हातात पिशवी जरी त्या सोफ्यावर ठेवली तर लादीवर आवाज झाला, खांड मला कळलं याच्या बाटली। डॉक्टर मी नाही गेलो, म्हणजे का त्याची बाटली चमत्कार पण असतो, माझ्या पोटांचे रोगी मास्टर गेट आउट, यू आर माय ऑर्डिनरी फॅन, डोंट टेक मी आउट। मला असं काय बोललो, चप्पल आला घेतली आणि मागून आवाज आला, रमेश प्लीज 5 मिनिटं थांब, का कोणाला टॉयलेटला जायचं, घरात कोणी नसतं तेव्हा तुम्ही टॉयलेटला जात नाही का? ते म्हणाले प्लीज म्हणजे का अर्धवटा कळतो का, टॉयलेटला जाऊन आला, आली बाटली करून टाकून मला शॉक होता। आणि त्या दिवशी मी डॉक्टरला प्रमाण घेतली, शरम प्रदेशात ठेव, आणि थोडं दुसरं काय तर माहिती का, हा धंदा आहे, तुम्ही जास्त बोलू, तुम्ही शो आहात, तुमच्या कंपनी धंदा करायला माणूस बसतो तर पैसे कमवायला बसतो, कुठल्या घोड्यावर करायचे ठरके नसते। डॉक्टर एवढे निर्माते आहे, तुमची अशी का होत, ते म्हणाले रमेश मला या सगळ्या गोष्टी कळतात, लोक माझ्यासाठी काय करतात हेही कळतं, माझी नाटकं बंद करतात हेही कळतं, पण माझी मस्ती कोण सांभाळणार, हे लोकांनी मस्ती सांभाळतात सगळी। मी म्हटलं प्रयोग नाही, प्रयोग नाही,